गुरु आणि शिष्याच्या नात्याला काळिमा फासण्याचे काम बुलढाणा जिल्ह्यातील एका शिक्षकाने केले आहे. जिल्हा परिषद शाळेवरील शिक्षकानेच अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी संबंधित शिक्षकाला पोस्को कायद्याअंतर्गत अटक करण्यात आली आहे. राज्यात वाढत्या महिला अत्याचाराच्या घटना थांबण्याचं नाव घेत नाहीत, त्यातच अनेक प्रकरणांमध्ये अल्पवयीन मुलींना देखील नराधम आपले शिकार बनवत आहेत. यात पवित्र समजले जाणारे गुरु शिष्याचे नाते देखील बदनाम होत चालले आहे. विद्यादानाचं काम करणाऱ्या शिक्षकांकडून आपल्या विद्यार्थिनींना वासनेचा शिकार बनवत असल्याच्या घटना समोर येत असल्याने संताप व्यक्त केला जात आहे. गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना बुलढाणा जिल्ह्यात घडली असून एका जिल्हा परिषद शाळेवरील शिक्षकानेच आपल्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीने बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी शिक्षक सतीश विक्रम मोरे याच्यावर पोस्कोसह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. आरोपी शिक्षक हा जिल्हा परिषद शाळेत शिक्षक असून त्याने 8व्या वर्गात शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीला तिचे आक्षेपार्ह फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर स्वतःच्या बोलेरो कारमध्ये वारंवार लैंगिक अत्याचार केला आहे. काल दिनांक 6/11/2023 रोजी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे एक पीडित मुलीच्या तक्रारीवरून कलम 376 पोक्सो गुन्हा कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यातील आरोपी जो आहे तो कुरा गोतमारा या गावला जिल्हा परिषदमध्ये शिक्षक आहे. त्याचे नाव सतीश विक्रम मोरे असे आहे. तो 41 वर्ष वयाचा आहे. या शिक्षकाने त्याच्यासोबत त्याच्या हाताखाली शिक्षण घेतलेल्या मुलीसोबत हा वारंवार अतिप्रसंग केलेला आहे. तिला विशिष्ट धमकी देऊन किंवा तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन फेसबुकवर टाकण्याची धमकी देऊन आणि जर ही कोणाला गोष्ट सांगशील तर तुझ्या आईवडिलांना जीवाने मारून टाकू अशा प्रकारची धमकी देऊन तिच्यासोबत वारंवार अतिप्रसंग केलेला आहे. तिच्या या लेखी तक्रारीवरून पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे कलम 376 आणि कलम 4.8.12 पोक्सो कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशनचे APA लोधी आणि त्यांची टीम करीत आहे. आरोपी सतीश मोरे याला कालच ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे.